एक वाईट गलत झालं आमचं ते ह्याला जमलंच नाही खाली चल घे आता काय ऐक आताच्या आताच पहिलं मोठा बरोबर तसंच जाते हा ते फिरून जाते गिर बघ ते नंतर कपलं का असं आडवं कर की बे त्याला येडं पोरगं आहे तुम्ही आडवं करायची हां घालते सगळं काय काय कसलं आहे तुझ्या पाठीमागं ते असं ती तोंडी करून टाक माझ्याकडे हां पैसे पैसे खाली महाग नंतर आहे टाक इकडे एक बी नाही पैसे तू टाक आता व्हायचं टाक आता आणखी चांगलं जेवण आता का पैशाचं नाही आता कसंच व्हायचं बरोबर घाल मग कुठलं का एक एक घाल की एवढंच परफेक्ट झालं अंदाजानं जायला ती असं आहे की हां येऊ दे उचल जरा उचल ना हां घाल हां बघा गेलं आता काय तर हे वायशर घालतो अजून एक वायशर होतं ते कुठं होतं आता बेरिंग ठोक ठोक ते सांग
फोटो हे तुमच्या खाली बरोबर त्याच्यावर बघ. हो कसली बसली. नाही बसली काय केलं एक घालतो ना पहिलं मला पुढे घाल. धरले. शॉपमध्ये हां शॉपमध्येच आहे. मिनिंगवर घ्यावं लागेल. हो धरले. कुठं आहे ठीक आहे. थोडं उचल हां धरले. चला आता तिकडे खराब आहे कुठं कुठं इकडेच. मला आता काय नाही पोर माझ्या सोबतच आहे भानगड. लय अवघड विषय आहे. हा मग तेच म्हणाले कसं आहे
हातोडा घे. हातोडा घे. गिरीचा डबा दे मागतो. घेतला का? शाफ्टवरचा घातला का? हो. एक मिनिट. वैसे वैसे नव्हतं होता. त्याचा कुठे पाना फास्ट. केलं. लावा लागली इकडून. दाबून धर. नंतर बेजार करते मग.
हा बेजार करते मग सगळी पण एअर काढावं लागते पहिले डिझेल चेक कर हा मग लपलप कराले का ते हा ते काय कराले हा मग डिझेल संपायला यायला ते डिझेल टाका पहिले हो. कुठे चालला नेऊन सोडायला बरं हो तरी या की जरा घरा करायला लागते माणूस आम्ही करतो तोपर्यंत तेल दिसतो बसले नाही बरोबर दिवस बघ हे बघ इथं दिवस आहे हां आणि हे दिवसच्या हे आता फिरू फिरू सेकंड असेल दिवस सेकंड कधी चौथा इथं चालतो आहे फिरू फिरू स्पीड फिराली चौथा आहे हे फर्स्ट आणि तिसरा असेल तुला बोलू आता फिर थांब हां फिर हे फर्स्ट आहे हे तिसरा आहे वाटत आहे पण दुसरा फिर फर्स्ट गमन फिराले स्पीड न करायला हां स्पीड न करायला स्पीड न फिरायला ते गाण्यात घालायचे
बघ तिकडे बघ ना बे. अच्छा, हिला. मला गडबड करू नको, मदत पडले की पुन्हा लई बेजारी होती. बसो बसो, काय नाही टाईट कर ना ते असे कर. कुठे कुठे कसं झालं. मी ह्याच्यात असं का घरी कुठेही घालायची एवढं कर. आलं का. अरे तू तिथं उद्या तिथल्या तिथंच घे ना. हां मध्ये घ्यायची. काय बोल बघून घाल. चलेगी.
तुम्ही काय केले एक्स्ट्रा बी नाळ टाकता येते ना. साध्या ह्याला 4 आहे. लोडिंग गेअरवाला ते साधा गेअरवाला. इथं लोडिंगचं येते. ते लोडिंगचं तिथं दिलं जरा. हे लोडिंगसाठी असते. स्पीडमध्ये फिरायला पाहिजे. स्पीडमध्ये कोणतं फिरायला? आता स्लो फिरायला हो. आता न्यूट्रल आहे. फिरत न्यूट्रल आहे. आता हे कोणतं आहे? आता फिरव. हे रिवर्स. आता हे दुसरा असतो. हां दुसरा फिरव. तिसरा तिसरा आहे. चौथा हीच आहे. हे स्पीड वाढली की हां वाढली तेवढीच आहे. चौथा आहे. आता वाढली हां. कमी आता वाढली आता न्यूट्रल झालं की. आता सगळं न्यूट्रल आहे ना. न्यूट्रलमध्ये फिरीत चालणार की. हां चल ते लाव की तुझं राहिलं नाही. तर लावा ती स्प्रिंग आणते. भाग काट करा. चल तार लावून टाक. ती तार टाईट नाही. टाईट फिटिंग पण खाल्ला का तुम्हाला? सोडून दे, नंतर बसून ती इकडे पाठीमाग ती ते लक्षात ये ना की बॉडी कशी आहे.
स्टँडला लावून इकडून ये हे बंद आहे. काय तुला घालते धरला तू त्याला झाड खाली तू अलीकडे यावं लागते खाली खाली होई जाणार आपण झोप झोप लांब काय पण निलाम का हा कर बस हे घाल ना ते बराबर ते झाड आले आता घाल तू फिरून कोणतं हे दंडा गेला नाही थोडं बाहेर काढून बराबर बसव तुझे फिरून हां मी तसं नाही का तुला हे पंधरा इकडे येणार थांब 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 माग लागली पुन्हा आता व्हिडिओ करायचे ना त्याच्यात काही पैसा यायला लागलाय युट्यूबवर इतके लोक आता ह्या आज झाले त्यांना सुरू हो हो सगळं घेऊन येतो फक्त तुम्ही कधी आणायचे ते सांगा चांगलं असं चांगलं घेऊन घेऊ सोबत घेऊन येतो तुम्ही सगळं सोमवारी तुम्ही मला एकदा रविवारी संध्याकाळी फोन करा म्हणजे लक्षात हो मेकॅनिक कधी नाही
खा हे राहू.